आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कणकवली शहरातील ई निविदा रद्द करण्याबाबत सत्ताधारी विरोधकांमध्ये वादंग झाला। आक्रमक झालेल्या नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी विरोधकांना खडसावलाय। आमचं मतदान बरोबर तुमच्या माझं नाही मला जाहीर की हा त्या सभेचा विशेष बनू शकत नाही आणि ते म्हणणं मांडून घ्या सवाल ठराव घ्या निर्णय आपण ठीक आहे सभेत आक्रमकता पाहायला मिळाली। माझे अधिकार तुम्ही मला सांगू नका, मी माझे अधिकार वापरतो असं सांगितलं। काय खरं तर यामागचा एकच प्रामाणिक हेतू होता की मी मगाशी आपल्याला सांगितलं की 18 तारीखच्या सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय आलेला होता। स्टँडिंगमध्ये सुद्धा हा विषय आम्ही ठेवलेला होता आणि पुन्हा त्याची एक विशेष सभा बोलून याच्यावर एक निर्णय आपण त्या ठिकाणी केला। याचा मागचा उद्देशच हा होता की पारदर्शक कारभार, लोकाभिमुख कारभार त्या ठिकाणी व्हावं आणि याबाबत जे नगरपालिकेचा जो कायदा आहे या कायद्याची जाण असलेले आम्ही सगळे त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहोत। त्यामुळे कोणीतरी आम्हालाच कायदा कळतो या आविर्भावात राहू नये।
सगळे अधिकार आम्हाला नगरपालिकेचे त्या ठिकाणी माहिती आहेत. आणि म्हणून मगाशी मी एक तुम्हाला व्हिडिओ एक क्लिप पण दाखवली होती की मी तर असं म्हणेन की त्यावेळी शिवसेना भाजपची सत्ता म्हणजे या महाराष्ट्रामध्ये होती आणि प्रशासकीय कालामध्ये सुद्धा मुंबईच्या प्रशासनावर किंवा नगरपालिकेचा राजवटीवर हा त्याच सत्ताधाऱ्यांचा त्या ठिकाणी अंकुश होता किंवा ते निर्णय करायचे. पण ज्यावेळी नगरपालिकेची निवडणूक झाली मुंबईची, पुन्हा त्या ठिकाणी सत्तांतर झालं आणि भाजप शिवसेनेची सत्ता आली. रितू तावडे एक महिला नगराध्यक्ष म्हणून मुंबईच्या बसल्या. असं असताना सुद्धा सत्ता त्यांची असताना सुद्धा 1000 कोटीची जवळजवळ कामं ही पुन्हा त्या ठिकाणी नव्याने काढण्यात आली. म्हणजे तिथं तर वेगळी परिस्थिती आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार, नगरपालिकेमध्ये पण त्यांचं सरकार आणि पुन्हा सत्ता बदलून त्यांचं सरकार आलं असताना सुद्धा त्या निवेदना उलट त्यांनी मंजुरी दिली असती. पण तसं न करता त्या ठिकाणी त्या मंजुरी नव्यानं सगळ्या रद्द करून नव्यानं प्रक्रिया राबवण्याची भूमिका घेतली. इकडे तर उलट परिस्थिती वेगळी आहे. इथं पूर्वीची सत्ता विरोधी लोकांची होती, त्याच्यानंतर प्रशासन पण त्यांचंच होतं आणि त्या काळात झालेल्या सगळ्या ह्या निविदा होत्या आणि आज सत्तेत बदल झाल्यानंतर आम्ही त्याच्यावर घेतलेला निर्णय निविदा रद्द करण्याचा जो मुंबईच्या आजच्या महापालिकेने घेतला. म्हणजे हा सुद्धा फरक आपण पत्रकार मित्रांनी समजून घेतला. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की कायदा हा पूर्ण नगरपालिकेचा आम्ही त्या ठिकाणी जाणतोय आणि जर त्याबाबत जर काही समजा आम्हाला थोडी अपुरी माहिती असेल तर त्याच्यासाठी CO म्हणून मार्गदर्शक आहे, अनेक लोक त्या ठिकाणी मार्गदर्शक, आपण मार्गदर्शन करू. पण कुठंतरी विरोधाला विरोध ही जी काही भूमिका आहे ते त्या ठिकाणी चालणार नाही. जे काही योग्य आहे खडकोली शहरासाठी त्या सन्माननीय प्रत्येक सदस्याचा, जरी ते विरोधी पक्षाचे असते तरी त्याचा विचार केला जाईल आणि तशा पद्धतीनं हा गाडा, हा कारभार नगरपालिकेचा हाकला जाईल. आणि म्हणून कायदा हा त्या ठिकाणी आम्हाला समजतो आणि कायद्याच्या माध्यमातूनच खडकोली नगरपंचायतीचा कारभार आम्ही त्या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे.